फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। फुलगोबी मसाला बनवण्यासाठी येथे मी मीडियम साईजमध्ये गोबी कट करून घेतलेली आहे। आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊ। बाउलमध्ये फुलगोबी घालून घेऊ। फुलगोबी येथे आपण गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत। आता येथे मी कढईमध्ये गरम पाणी करून घेतले आहे। आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ। अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालून घेऊ। आता याला आपण 5-7 मिनिटे असंच ठेवून देऊया। मिक्सर जारमध्ये मी 10-15 लसणाच्या पाकळ्या घालून घेत आहे। बारीक कट करून घेतलेलं आलं घालून घेऊ। आता हे मिक्सर जारला वाटून घेऊया। आलं आणि लसूण इथे मी वाटून घेतलं आहे। आता हे डिशमध्ये काढून घेऊ। अद्रक लसूण वाटलेल्या मिक्सर जारमध्ये इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतले आहेत, ते घालून घेत आहे। आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालून घेऊया आणि याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ। बघू शकता इथे मी टोमॅटो आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे। 7-8 मिनिटे झाली आहेत। आता आपण फुलगोबीमधले हे पाणी काढून घेऊ। सर्व फुलगोबी मी इथे चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे। फुलगोबी मसाला बनवण्यासाठी आपली सर्व तयारी झालेली आहे। इथे फुलगोबी पण स्वच्छ धुवून घेतली आहे। 2 मीडियम साईजचे कांदे पण इथे मी बारीक कट करून घेतले आहेत। 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि 2-3 हिरव्या मिरच्या पण याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। आणि आलं लसूण पण वाटून घेतलेलं आहे। कढई गरम झाली की यामध्ये मी 3 पळी तेल घालून घेत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे कमी जास्त तेल घालू शकता। तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये फुलगोबी घालून घेऊया आणि मीडियम गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट छान याला तेलामध्ये परतून घेऊ। येथे तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता। दोन 3 मिनिटं झालेली आहेत। बघू शकता मीडियम गॅस फ्लेमवर फुलगोबी छान परतून घेतली आहे। एकसारखी छान परतून झालेली आहे। आता याला आपण डिशमध्ये काढून घेऊ। येथे मी सर्व फुलगोबी ताटामध्ये काढून घेतली आहे। आता भाजीला फोडणी देऊन घेऊ। 3 पळी तेल मी गरम करून घेतलं आहे। आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालून घेतले आहेत, तेजपत्ता घालून घेऊ, दालचिनीचा तुकडा घालून घेऊ। आता हे छान परतून झालं आहे की यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेत आहे। कांदा पण छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। 2-3 मिनिट कांदा पण छान परतून घेतला आहे। आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊ। हे पण मीडियम गॅसवर छान परतून घेऊया। आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत याला मी छान परतून घेतला आहे। आता यामध्ये टोमॅटो प्युरी घालून घेऊ। टोमॅटो प्युरी घालून घेतली आहे। आता हे छान मीडियम गॅस फ्लेमवर 2-3 मिनिट याला परतून घेऊया। टोमॅटो प्युरी पण येथे मी छान परतून घेतली आहे। आता यामध्ये पावडर मसाले घालून घेऊ। यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या आहेत, त्या पण घालून घेत आहे। अर्धा चमचा हळद घालून घेऊ, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर। आता हे सर्व छान परतून घेऊया।
आता यावर झाकण ठेवून देऊ आणि मीडियम गॅस फ्लेमवर याला मिनिटभर छान परतून घेऊ. 1 मिनिट झालेला आहे. बघू शकता सर्व मसाले छान इथे मी परतून घेतले आहेत. आता हे परतून घेतलेलं सर्व मसाला आपण एक साईडला करून घेऊ. यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेत आहे आणि 2 चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बेसन पीठ घालून घेऊ. हे तेलामध्ये छान परतून घेऊया. आता सर्व मसाल्यामध्ये हे छान मिक्स करून घेऊ. बेसन पीठ आणि सर्व मसाले येथे छान परतून घेतले आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेत आहे. येथे मी 1 ग्लास गरम पाणी घालून घेतले आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि हे मिक्स करून घेऊ. येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता यामध्ये फ्राय करून घेतलेले फुलगोबी घालून घेऊया आणि सर्व छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालून घेत आहे आणि कसुरी मेथी घालून घेऊया. यावर झाकण ठेवून कमी गॅस फ्लेमवर याला आपण 7-8 मिनिटं शिजवून घेऊ. बघू शकता 9-10 मिनिटं झाली आहेत. आता झाकण काढून घेऊया. मस्त झाली आहे आपले फुलगोबी मसाला. आता गॅस बंद करून घेऊ आणि यावर झाकण ठेवून 10 मिनिटाला असंच ठेवून देऊया. बघू शकता 10 मिनिटानंतर भाजीला छान तरी आलेली आहे. फुलगोबी मसाला आपला तयार आहे. खूप छान झालेला आहे. बघू शकता टेस्टी असा फुलगोबी मसाला आपला तयार आहे. मस्त झाला आहे. आता सर्व करून घेऊ. बघू शकता टेस्टी असा ढाबा स्टाईल फुलगोबी मसाला आपला तयार आहे. मस्त झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.